नमस्कार मंडळी, मी करतोय आज काजीच्या घरांची उसळ। तर हे काजीचे घर असत आपले काजी ज्यावेळी लागतात बघा, आणि त्याच्यासून हे पताऱ्यात काजी रवतात। म्हणजे सगळेच आपणा काजी मिळणार ना, ते काजी पताऱ्यात दडान रवतात आणि पाऊस लागलो ना का त्या काजींका कोंब येता। मग आमच्याकडे अशी सवय असा, भरडावर आतासा म्हणजे फिरतो आम्ही, तेव्हा आमका हे पताऱ्यात रुजलेले काजीची डाळका मिळतात। म्हणजे हे अख्खे काजी डाळका काढूची लागतली, कारण ह्या झाड उगवून येता। आणि ह्या काजीच्या घरांचा वैशिष्ट्य असा, बाकीचे जे काजीचे घर आम्ही काजी फोडून खातो त्याच्यात थोडा तेलाचा प्रमाण असता, आणि ही काज ना रुजा निलेली असता, आणि ही काज रुजा निल्यामुळे ह्याचा तेलकटपणा कमी जाता। हे घर खाऊचे, ह्याचो मोलो पण जाता आणि ह्याची उसळ तर मस्त जाता ह्या डाळकांची। तर हे मी असे माझ्या काजी खालसून मी भरडावरसून हे काजी मी निवडून घेऊन येलोय। आणि हयसर एक काज असा ही बघा, तर त्या काजी खाली थोडे असे रुजलेले असतात, ते मी आता काढतोय। चला बघूया। हे बघा, हे असे काजी पडतात, हे बघा, आणि ह्या काजींका असं कोंब इरलेलो असता। हे काजी जरी आपण पिशवेत लावले तरी याचं झाड तयार होताला काजीचा। हे बघा, हे आता मोकळ्यात असत, कारण हय आम्ही साफसफाई करतो। भरडावर कसं असता माहिती आहे, भरडावर पताऱ्याच्या खाली एक काठी घेऊची लागता, आणि त्या काठीवर असे शोधूचे लागतात, मग ते आपणाला मिळतं। आणि बऱ्याच जागेत असं हे बघा, इथं सुद्धा मला हे बरेच मिळाले। म्हणजे हे काजी ना लपान रवतात, आणि शेवटचे काजी आम्ही काय आणूक जाणव नाही, त्यामुळे हे असे आमका नंतर मिळतात। हे बघा, मस्तपैकी हिरवी अशी डाळका असत, ह्याची उसळ मस्त जाता। चला तर आधी स्वच्छ करून घ्यावया आणि त्याच्यानंतर उसळ करूया। असा काजीचा झाड रुजा नेला, जास्त रुजलेली जी काज असताना ती अशी हिरवट डाळका जातात, आणि हे बघा नुकती रुजान काज इल्लेली असताना ती अशी पांढरी डाळका असतात। तर ही दोन्ही डाळका बरी असतात। तर ही मी आता ना काढून घेते। पूर्वी कसा होता, तर हे काजी पडले ना काय, घरातले जे पुरुष असायचे जाणते ना, ते काजी बघूक जायचे आणि असले काजी घेऊन काठी हातात घेत आणि भरडावर असे आड्यांका पुरीत जायत, मग ते काजी तयार होईल। आणि आता लोकांचा कसा असा माहिती आहे, लोकांचा म्हणजे प्रत्येकाचा, आमचा पण असा मी लोकांचाच म्हणणं आहे ना, आम्ही आता काय करतो, तर काजीची कलमा झाली 7 नंबर 6 नंबर किती असतात ती, आणि ती काजीची कलमा घेतो आणि आम्ही भरडाक लावतो। पण ती काजीची कलमा ना जास्त जगणार नाही, ती 5-6 वर्ष झाली का काय ते त्यांना रोटो लागतं आणि ती मरतात। अशी बरीचशे काजी आमची असे मेले कलमा। तर हे जुने जे काजी असतात ना, ते जवळजवळ 30-35 वर्ष, म्हणजे आमच्या पूर्वजांनी त्यावेळी काजी लावलेले ते काजी अजून जशाक तशा असतात। म्हणजे काही काजी आणि काही काजी मोठे जाऊन ते मेले असत। तर कलमा लावण्यापेक्षा ना हे काजी जर लावले ना तर एकदम उत्तम असतात। आणि हे काजी ना, हे डाळका असतात ना, ती बघून घेऊची लागतात, कारण ही डाळका असतात ती सरडो जास्त खाता। म्हणा ती खाल्लेली जी डाळका असतात ना ती कधी घेता कामा नये। बरी डाळका असतात ना काजीची ती घेऊ गई। आणि असले जर डाळका तुमका होई असले ना, तर वेंगुर्ल्याच्या बाजारात जावा। वेंगुर्ल्याच्या बाजारात आताशे बरे वाटे लावलेले असतात ह्या काजीच्या डाळकांचे। मी बाकी काही बघणं ना, पण वेंगुर्ल्याच्या बाजारात आवर्जून मात्र असतच असतात, आणि लोक हे आवडीन घेतात आणि करून खातात। जुन्या माणसांका ही असली सवय होती, काजी रुजले का भरडार जाय आणि असले काजीची डाळका घेऊन ये आणि घरात येऊन उसळ करी। मी आता हे सगळे काजीची डाळका साफ करून घेते, नंतर तुमका दाखवते। हे बघा, हे असं काजीची डाळका, तर मी काढून घेतले बरी बरी डाळका, ती स्वच्छ धुलय, आणि आता मी चुलीवर ठेवतले कुंडला, आणि त्याच्यात हे काजीची डाळका होत ना ती मी उबलावून घेतले। उबलावून म्हणजे कशी, तर ही रुजानिल्ली डाळका असतात ना, एका थोडं फार हिरवटपणा असता, थोडं डिंकाचो वास येता असो। तर गरम पाण्यात एक उब लावून ही घेतली ना, साधारण उकडून काय ती आपण फोडणीत टाकू शकतो, आणि ती मग लागतात बरी। ह्याच्यातलं डिग गेलो आणि हिरवटपणा गेलो का, ह्याच्यात हिरवटपणा असता म्हणून ती उकडून घ्यायची थोडी।
तरी उकडूच्यासाठी मी ठेवतो चुलीवर या कुंडला. त्याच्यात थोडा पाणी ओततोय. या पाणी गरम झाला का ह्याच्यात ती डाळ का घालायची आणि समजा 10 मिनिटं उब द्यायची आणि ती मग नंतर गळून घ्यायची. तर मी आता ही उकडत घालतले गरम पाण्यात. तर ह्या आता कुंडल्यातला पाणी गरम झाला. मी याच्या आधी डाळ का टाकून घेते. ही जर कच्ची डाळ का तुम्ही डायरेक्ट फोडणीत घातलात ना तर ते जो कलर असता ना उसळीचो रशाचो म्हणा तो काळपट जाता. अशी उकडून घेतली ना का काळपटपणा येणार नाही आपण जेव्हा करतो त्यावेळी. ही एक उब लावून घेतलंय. बघा मी आता उकाडले काय बघतो. हे बघा असे जरा तो कलर वेगळा जाता म्हणजे ह्याच्यातलो राब बाहेर पडताय बघा. पाणी असं हिरवटीला काळपट थोडं. आपणाक जरी खावचे असले ना गर तरी हाडायचे आणि असे थोडे उकडायचे आणि नंतर ते खात ठेवायचे. बरे लागतं ते गर. तर मी आता हे गाळून घेत आहे. हे आता एक गाळून घालून दाखवते तुम्हाला. आता ही अशी उकडून घेऊन गाळलेल्या गराची जर तुम्ही भाजी उसळ करू केला तर ती बरी जाता आणि पटकन हे गर म्हणजे उकडलेलेच असतं त्यामुळे थोडे उकडले तरी चालतं. मस्त उकडले सुंदर लागतं. तर ह्या काजीच्या डाळकांची उसळ मी करतले त्यासाठी मी साहित्य घेतलेलं दाखवत आहे. मी त्याच्यात एक मोठी बटाटी सालासकट बारीक कापून घेतलं. असा भाजलेला वाटा, कांदो, खोबरा, आला आणि लसूण. मी आल्याची पेस्ट घालूच नाही कारण आम्ही प्रत्येक गोष्टी आल्या पेस्ट लसूण पेस्ट घालणार नाही कारण त्याला उग्रट वास येतात. आमची ही म्हणजे खोबरा वाजताना आम्ही आला लसूण ह्याच्यात भाजून घालतो. त्याच्यानंतर एक टोमॅटो, कांदो, बघा ह्यो मालवणी मसालो, लाल तिखट असा, मीठ असा, हळद असा, कोथिंबीर असा आणि आता सो हिंग होयो. आम्ही हिंग प्रत्येक वेळी घालणे नाही. ज्यावेळी माका वाटतं त्यावेळी मी हिंग घालते. आता सो पाऊस लागलेलो हा आणि पाणी जड झालेला कारण ह्या नवीन पाणी असतं आणि पोटाचे आजार उद्भवता कामा नये म्हणून थोडंसं पुढे हिंग टाकायचो. मग त्यासाठी हिंग घालतले मी. तेल मी आता चुलीवर ठेवतोय भांडा. स्टीलच्या आता ह्या कढईत करतलंय. मी आता घालतोय तेल. मी आता याच्यात टाकतोय कांदो. त्याच्यानंतर हिंग टाकतोय. मी आता ह्या कांद्यात जितकी उसळ करतोय तितकी आता मीठ घालून देते कारण 2 वेळा मीठ घातला तर आता खारट होता. आता कांदो भाजूला मी याच्यात टाकतोय टोमॅटो. टोमॅटो थोडंसं होयो. सध्या पाऊस कमी झाला पाऊस. अवकाळी पाऊस लवकर लागलो, भरपूर लागलो आणि शेतकऱ्यांचे सगळे वांदे करून टाकले. वांदे म्हणजे आमची पण लाकडा लावली, माझा मसालो लावलो. मी मसालो आता उद्यापर्यंत मिरच्या भाजतले. तुमचा व्हिडिओ दाखवेल मी. तर अशी प्रत्येक शेतकऱ्यांची त्या अवकाळी पावसात सामारवली आणि एक पक्षी आराधता बघा. तुमका माहिती असा पेरतेव्हा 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 असा आवाज येतो त्या पक्ष्याचा. तर तो पक्षी ना पावसाळा जवळ येलो काय खूप आराधतात आणि खरोखर मिरगाचा पाऊस येऊन नाही होतो
कारण तो पक्षी आरडता तेव्हा बरोबर कळता मिरगाचा पाऊस लागता. तो पक्षी कधी आरडणार नाही. पावसाळा चालू झालो का तो बरोबर पक्षी आरडतात. आता आमच्याकडे आम्ही काय म्हणतो, तो म्हणता पेरते व्हा. तर तुमच्याकडे तुम्ही त्याचे कसे अर्थ घेतात ते कमेंटमध्ये सांगा. आता तो पेरते व्हा म्हणता म्हणजे शेतकऱ्यांका सावध करतात. शेतकऱ्यांका सांगता सावध राहा, म्हणजे पेरणी करू असो त्याचा अर्थ आम्ही लावतो. आता तुम्ही काय लावतात तर आमका माहिती नाही. मला सांगते कमेंट करून सांगा तुम्ही जा काय म्हणतात का. आणि तो पाण्याच्या ठिकाणी माझ्या तर मते मी असं म्हणतोय पाण्याच्या ठिकाणीच आरडता. तो उगाच खैसरही बसून तो आरडणार नाही. थंयसर पाण्याची जागा असा असो माका अनुभव आला. पाण्याची जागा असता म्हणजे ज्या जमिनीत थंय पाणी असताना थंयसरच तो आरडता. मी आता ह्याच्यात घालतोय हळद. त्याच्यानंतर लाल तिखट टाकतोय आणि ह्यो टाकतोय मालवणी मसाला. मसाला असं टाकलं तरी जळाक द्यायचो नाही. मी टाकतोय ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर आणि आता बटाटो घालतोय. बटाटो थोडं उकळावं. आता ह्याच्यात पाणी ओतलं आणि थोडं बटाटो मी शिजत देतलं. आता हे जरा झाकणा ठेवतोय वरती कारण बटाटे जरा शिजावे. नंतर काजीचे वर घालतलं. मी आता बटाटे उकाळली का बघतो. मस्तपैकी बटाटे उकाळली. त्याच्यात आता डाळका घालूया. अशी डाळका घालून थोडं वेळ उकडून घ्यायची म्हणजे त्याचा तो मसालो लागावं. त्या डाळका ह्या मसाल्याची मीठ मसाल्याची चव उतरा होईल. मग ती उसळ बरी जातली. आम्ही या काजिंका रुजलेल्या काजिंका डाळका म्हणतो. पावसाळ्यातल्या काजीची डाळका. तर तुम्ही काय म्हणता असता आमका कमेंट करून सांगा. आणि खाताच काय ना. आणि जर तुमचे काजी असं तर त्या काजी खाली जावा. जाताना सावकाश जावा. काय चप्पल व्यवस्थित घाला. हातात काठी घ्यावा आणि पताऱ्यातली काजी काठी विस्कटा. ते आता थोडं वेळ उकडाले त्यावर झाकणे ठेवतोय. आता ही भाजी शिजली म्हणजे हे गोड हे बटाटे मस्तपैकी शिजले. मी आता ह्याच्यात वाटप घालतले. हे बघा ह्या वाटा. आता जितके माका जाड पातळ होईल तितके मी करतले. त्याचा जास्त पातळ अशी आमटी सांबारा झाला ना फक्त ती कशी उसळ बरी जाता ह्याची. याच्याबरोबर आपणाक भात पण खाऊक गावता, भाकरी पण खाऊक गावता. ह्याच्यात मी आता पाणी घालूचे नाही. वाटा पुसान घालते. ती बघा मस्तपैकी आमच्या कोकणी भाषेत मालवणी भाषेत सणसणीत म्हणतो आम्ही. सणसणीत अशी काजीच्या डाळकांची ही उसळ. हे बघा ही जरा आता शिजाले. वाटा घालता येईल. पहिलो पाऊस लागलो का शेतकऱ्यांका जरा आराम मिळता. नाहीतर बाहेरी कामाच करीत असतो आम्ही. काय नाही काहीतरी कामं असतात. ज्यावेळी पाऊस लागता तेव्हा विसावं मिळता. पाऊस विसावं देता. नंतर कामा शेतीची चालूच होतात. आम्ही काय शेती करणं वगैरे नाही. तर आमका असं टाईम नसता काजी भाजून खाऊ. तर काजी लागली ना पहिली फका लागली काय ती फका आम्ही आणतो. ती काजीचे घर चिरतो आणि त्याची आम्ही उसळ किंवा मौलं बनवतो. आणि शेवटचे काजी असे रवतो पत्र्याखाली दळा. ते काजी रुजा नेले काही असं आम्ही आवडीने त्याचा असा टिकला मस्तपैकी उसळ करतो. अशी जर काजी तुमका खरी फका डाळका मिळाली तर तुम्ही घेऊन येवा आणि अशी उसळ करून बघा. मस्तच होता.
बघा मस्तपैकी काजीचे गवर अख्खेच्या अख्खे राहिले टाळका. वास काय सुंदर येता मटणासारखं. त्याच्यावर मी आता थोडीशी कोथिंबीर शिवरते. कोथिंबीर जास्तीत जास्त अशी 2-3 वेळा टाकू का होईल, त्याचा चव बरी येता. त्याच्यावर ती आता उसळ झाली आम्ही उतरून घेते. मस्तपैकी काजीच्या डाळकांची उसळ तुमका गावली तर तुम्ही आवर्जून घेऊन या आणि करा. मी वेंगुर्ल्याच्या बाजारात बघतोय वाटेला होतात असे, पण मी कुडाच्या बाजारात सहशी कधी बघूक नाही होतं. कदाचित असती सांगा घ्यायची नाही, कारण आम्ही गेलो का नसतं, आम्ही संध्याकाळची जातो. असले ते सकाळचे असतले. मस्तपैकी उसळ बघा. ही असं सुक्या काजींची झाडाखाली पावसात रुजलेली डाळका. तर ही डाळका मी अशी वेचून आणलं आणि त्याची मस्तपैकी झणझणीत अशी उसळ केलं. तर उसळी बरोबर असं तांदळाची भाकरी, भात, लोणच्याची फोड. तुम्ही पण जेव घ्या आणि तुम्ही अशी डाळका हाडा आणि अशी उसळ करा. आणि हो व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.